मोठं लाव कसं फुलफुलायला. गुड मॉर्निंग मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आपण आलो 6 बोट्यावर. काय होतं गावची बोवणी ती फायनली बोवणी त्यासाठी आपल्याला इथं ही बहुणी राव पासून बवून झाली. चला किलो भराचा एक राव आहे. किलो भरतात इकडून निघत आहे साबूत देतो. आणि एवढा साबूत देतच आहे. काल दामन फोन एवढा हो. फायनली मित्रांनो राव काढ हे इथं दाखवू राव आहे. जेटले कमी अडकलेलं आहे. 5 बोट साईजचा राव आहे मित्रांनो. 5 बोट 6 नाही सुद्धा 6 बोट एवढं टाकलं पण ठेवल्यात. गोंद बी काढून घेतली. काल तुमचा राव आहे मित्रांनो. शेव 2 किलो 2 किलो लाल गहू. हे बघा मित्रांनो, येऊ बघा किती मोठी खतरनाक. डाव. अशा डावला काढले ती मजा. असे राव पाहिजे पण असे डाव लागतच नाहीत ना. लई कमी लागते. लेक लागले बी तर लई कमी. एक अर्धा त्या दिवशी आम्हाला मित्रांनो हे अपेक्षा सगळे मोठे राव होते. असे त्या दिवशी लहान साईज म्हणलं ते एवढी होती असं समजा. एवढी लहान साईज याच्यावर मोठालेच राव होते. तुम्ही बघितला नसेल तर एकदा बघून घ्या. बघून घ्या ते त्या दिवशी व्हिडिओ. आम्ही 1 क्विंटल माल पकडला होता मित्रांनो. 1 क्विंटल ते बी असं हुसकीला किलो एवढं टाकलं म्हणून खालतात. आणि ही त्याची गोंद. हे दाखवू चौथा राव होईल. चौथा किती फडफडता फडफडायला लागलाय. अरे बाप बघा किती फडफडायला लागलंय एवढं. म्हणजे की ह्या डावला जायची लयच घाई झालेली आहे. लय अफाट घाई. फंदे लय फालदे बघ मित्रांनो. खरड्यात टाकून काढायला लागलं. आणि डावला खरड्यात टाकूनच काढायला. याची गोंद काढायला लागला म्हणतो. काढली गोंद म्हण फवनी. सुपर ना मोठ 2 किलोचा आहे हे. 2 किलो सुपर नसते. हे बघा हे बघा पाण्यात फडफडायला पाणी लय उडवायला लागलं. लय पाणी उडवायला लागलं. भिजेल सगळं त्यानं. मागून घालायला लागलाय म्हणतो. ह्या सुपड्याला निघतच नाही पुढून मित्रांनो. पुढे निघत नाही नुंगडून. आणि हे सुपर ढेबरा असते बघ म्हणून निघत नाही. ये आता फडफडणार बघा मित्रांनो. हे बघा कशी दिसायला लागली याची साईज. एकदम चोको माल आहे मित्रांनो. चोखो हे बघा हे खड्या टाकून काढायला लागलं म्हणतो. आता ह्याला काढला हे. आणि ह्यानं लेवाटी केली. लेवाटी पुढे 2 मासे मित्रांनो. पुढं 2 हे 5 बोट्याच्या मासे द्या. 5 कशा बी वाकड्या तिकडे. कल्ल्यात फंदे अडकून. कल्ल्यात काहीचे तोंड आहे म्हणून घेतल्या ह्या. 5 बोट्यातले मासे पळून जातात. फडफडायला डाव फडफडत येत
बघ मित्रांनो लय फडफड येते बघा त्याची फडफड राहिली लागली टाकले म्हणून दोन्ही पण खरड्यात कारण हां दोन खरडे आणि हे विठ्ठल राहू हे बघा 5चा राहू इकडे जर 5 बोटे असते तर राहू खूप पडत होता इकडं भयानक राहू पडत होता शेवडाव काढायला लागलं म्हणतो आणि हे लय कमी आग केलेलं डाव हे टाकला म्हणतो डाव खरड्यात त्याची गोंद काढायला लागला काढली पुढे बघू आता इथं जावं आपल्या मित्रांनो माशी लय वाऱ्याने कदर आणून टाकलाय मग माशी उडून पडली उडून काढायला लागलं म्हणतो राहू आणि एवढा साबूत तिथं आहे शेव टाकलं म्हणून खलद्यात आणि त्याची गंज काढली पुढे देव मित्रांनो बघा शेव मोठं डाव कसा फडफडायला पाणी उडीत मोबाईलवर कॅमेरा विठ्ठल डाव मागूनच काढायला लागलं ह्याला काय फंदी फाडून असे राहू पाहिजे मित्रांनो खूप वजनदार राहू असते ती हे खायला नंबर 1 लागते तर खायला बी चांगलं लागते वजनदार बी लय असते फडफडत असेल जास्त राहू काल म्हणून हेवडावून खलद्यात बी टाकला तिकडं आहे बघा तिकडं काय रावटाच वाटतं सुपर नसे मित्रांनो सुपर आहे डावट्यासारखा गुतलाय लंबा सुपर नसे म्हणून डावट्या वाटे लागला पण सुपर आहे हळद्यात टाकून काढायला लागलाय ह्याला काढला बी म्हणून सुपर ना त्याची गोंजी ह्याचाच काटा गोंज काढली म्हणून त्याची गोंज हे बघा इकडे किती दगड आहेत एखादा मोठा सुपर आता जाळत संपत टिकायची इथं नवदार मग निघलं अरे बापरे लई लागलं बोटाला हो पोटाला लागलं खाली असलं ना ते सिमेंटचं बांधलेलं असं नाही कारण ते कॅलनचं कॅल असलं पाहायला मला काय माहिती तर पाणी कमी होऊन नॉर्मली पाय टेकून डायरेक्ट संपलं फायनली मित्रांनो याचबरोबर आपलं हे साबुत साबुटीचा फिशिंग व्हिडिओ तुम्हाला कसं वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा चला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा चॅनलवर नवीन असत्यांचं सबस्क्राईब करा चला भेटत नेक्स्ट व्हिडिओ
बाय बाय मित्रांनो.